ठाणे महानगरपालिकेमध्ये महायुतीमध्ये निवडणूक लढलेला भाजप आता वेगळ्या भूमिकेमध्ये आहे। सत्ता वाटपाच्या तिढ्यामुळे भाजप विरोधी बाकावर बसण्याच्या तयारीत आहे। आमदार संजय केळकर यांनी तसं स्पष्ट सांगूनही टाकलंय। सोबतच वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो आपण मान्य करू हेही सांगायला ते विसरलेले नाहीये। आता आज बैठक होणार आहे, त्याच्यामध्ये निश्चितपणे काय ठरलंय त्याच्यावर ते निष्पन्न होईल। परंतु भारतीय जनता पार्टीच्या आमच्या अनेक नगरसेवकांचा एक मत आहे की आपण विरोधी पक्षामध्ये सक्षमपणे काम करायला पाहिजे, परंतु त्याच्या संबंधातला निर्णय जो आहे तो पक्षाबरोबर चर्चा करून घेतला जातो। महापौर 2.5 वर्ष घेणार तेच आता आज बैठक झाल्यानंतरच त्याचा निर्णय करता येईल। विरोधी पक्ष बसण्याची तयारी आपली आहे। ते माझं वैयक्तिक मत आहे, परंतु शेवटी पक्ष हा मोठा आहे, त्याच्यामुळे पक्ष जो निर्णय घेईल त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी काम करेल।